नमस्कार. बीकेबी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. गरीब कल्याण योजनेमध्ये शिंदे फडणवीस सरकारचं पुढचं पाऊल. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर गरिबांसाठी 100 रुपयांमध्ये फूड किट केल्या जाईल उपलब्ध. कामठीतील ड्रॅगन पॅलेस येथे बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित मल्टीपीडिया छायाचित्र प्रदर्शनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. आणि नागपुरात वाहन चोरून दुसऱ्या गावी विकणारा आरोपी हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात. 10 दुचाकी वाहने केली जप्त. महाराष्ट्राच्या शिंदे फडणवीस सरकारने गरीब कल्याण योजनेमध्ये आणखी एक पाऊल पुढे टाकले आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर 100 रुपयांमध्ये तेल, चणे, डाळ अशा सर्व गोष्टींचा संच करून एक फूड किट तयार करून गरीब कल्याण योजनेचे महत्वपूर्ण कार्य केले आहे. ही योजना गरीब जनतेपर्यंत दिवाळीच्या आधी लवकरात लवकर कशी पोहोचवता येईल याचे प्रयत्न पार्टीतर्फे केल्या जाईल असे आश्वासन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे सरकार का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, आभार मानता हूँ. महाराष्ट्र की सारी जनता की ओर से गरीब कल्याण योजना में उन्होंने और एक बढ़ोतरी की है. दिवाली के इस पावन पर्व पर 100 रुपये में ऑयल है, तेल है, चना है, दाल है, सभी चीज़ों का उन्होंने 100 रुपये का एक पैकेज बनाया और गरीब कल्याण योजना का एक महत्वपूर्ण काम किया. ये योजना तुरंत जनता के पास कैसी जाए, जो लाभार्थी उनको कैसे मिले, इसका हम निश्चित रूप से पार्टी करके भी प्रयास करेंगे. जो लाभार्थी वहाँ तक भी जाएंगे कि आपको लाभ मिला के नहीं, और सरकार से भी रिक्वेस्ट करेंगे कि जल्दी जल्दी तुरंत दिवाली के पहले लाभ मिलना चाहिए, ये भी हम करेंगे. वन विभागाच्या नवीन इमारतीच्या पाहणी दौऱ्यानिमित्त पत्रकारांशी बोलताना महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शिवसेनेच्या दसऱ्या मेळाव्यावर आपले मत व्यक्त केले आहे. ते म्हणाले की शिवसेना कोणाची या प्रश्नाचे उत्तर दसरा मेळाव्यात होणाऱ्या गर्दीने जनतेद्वारेच प्राप्त होईल. तसेच निवडणूक आयोग सगळ्या गोष्टींचा तर्कसंगत विचार करून योग्य तो निर्णय देईल. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यावर मत व्यक्त करताना सुधीर मुनगंटीवार म्हणाले की शिवसेना हा पक्ष कोणत्या एका व्यक्तीचा किंवा वारसा हक्कानी वडिलोपार्जित संपत्ती नाही. पक्ष हा एक विचार आहे आणि हा विचार कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर मोठा होतो. कार्यकर्ते जेव्हा घरदार विसरून वर्षानुवर्षे कार्य करतात, मेहनत करतात, तेव्हा पक्ष मोठा होतो. शिवसेना कोणाची हा निर्णय दसरा मेळाव्याने होईलच. बहुमताने विचार केला तर शिवसेना शिंदे गटाची आहे. दसऱ्याच्या दिवशी जनता निर्णय करेल आणि त्यानंतर निवडणूक आयोग सगळ्या गोष्टींचा तर्कसंगत विचार करून योग्य तो निर्णय देईल असे देखील ते यावेळी म्हणाले. नाही, आम्ही तर उद्धवजीचेही काही शत्रू नाही आहोत. उद्धवजी चुक गेत, जनतेचा अवमान केला. जेव्हा 24 ऑक्टोबर 2019 2,30,58,525 मतदारांनी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या 161 आमदारांना निवडून दिलं, काँग्रेस राष्ट्रवादीला झटका दिला, फटका दिला, करंट गावला, त्यानंतर या ठिकाणी जनादेशाचा अवमान उद्धवजींनी केला म्हणून ते आमच्या आता माजी मित्र झाले, पण ते शत्रू नाही आहेत. आणि महत्त्वाचा विषय की आता शिवसेना कोणाची ही वारसा हक्कानी ही काही वडगोपार्जित संपत्ती नाही. हा विचार आहे. हा विचार कार्यकर्त्यांच्या कष्टावर मोठा होतो. कार्यकर्ते 25-25 वर्ष तुळशीचं पान नव्हे घरावर तुळशीची कुंडी ठेवतात, कष्ट करतात, परिश्रम करतात, तेव्हा पक्षाचा विचार मोठा होतो. उद्या हे आपल्याला बघायचं आहे की खरी शिवसेना ही ती गर्दी सांगणार आहे लोकशाहीमध्ये की खरी शिवसेना कोणती. मला वाटतं की उद्या वेट अँड वॉच, उद्या जनतेच्या अदागतीमध्ये याचा निर्णय साधारणतः होईल. बहुमताचा विचार केला तर शिवसेना शिंदे गटाची. आता जनतेचा विचार उद्या होईल आणि जनतेचा विचार झाल्यानंतर मग या दृष्टीने निवडणूक आयोग
या सर्व गोष्टी का तर्कसंगत तर्कबुद्धीने निर्णय करेल. बीकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट. 66व्या धर्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्त माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो, क्षेत्रीय कार्यालय नागपूर आणि ओगावा सोसायटी ड्रॅगन पॅलेस कामठी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 4 ते 6 ऑक्टोबर 2022 रोजी ड्रॅगन पॅलेस कामठी परिसरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित डॉ बाबासाहेब आंबेडकर महामानवाचा जीवन प्रवास मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन लावण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण तसेच पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेला त्यांनी प्रदर्शनीची पाहणी देखील केली. दीक्षाभूमीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक सुंदर स्मारक ॲडव्होकेट सुरेखाताई कुंभारे यांनी कामठी येथे स्थापन केले असून याला भेट देण्यासाठी लाखोंच्या संख्येने अनुयायी येतात. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो नागपूरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास उलगडणारे दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शन हे देखील आवर्जून पाहावे असे आहे. यासाठी अनुयायांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन या प्रदर्शनाला भेट देऊन बाबासाहेबांच्या विचारांची प्रेरणा घ्यावी असे आवाहन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी केले आहे. मुंबईतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंदू मिल येथील स्मारक देखील 1 ते 2 वर्षात पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय संचार ब्युरो नागपूरतर्फे आयोजित प्रदर्शन 6 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 9 या वेळेत पाहण्यासाठी निःशुल्क सुरू राहणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर टीका केली आहे. बावनकुळे म्हणाले की नाना पटोले आजार झालेल्या व्यक्तीसारखे केंद्र सरकारवर नको ते वक्तव्य करत असतात. ते काय बोलतात, कोणत्या मुद्द्यावर बोलतात हे कोणालाच कळत नाही. नाना पटोलेंना डॉक्टरकडे जायची आवश्यकता आहे असेही बावनकुळे यावेळी म्हणाले. मी आधीच सांगितलं, कालही सांगितलं, एक रुग्ण मनुष्य प्राण्यामध्ये सापडलेला लंपी आजाराचा तो रुग्ण म्हणजे नाना पटोले आहेत. आणि त्यामुळं नुसते ते काहीतरी केंद्र सरकारबद्दल काही काही म्हणजे एखाद्याला आजार झाल्यासारखं बोलतात. मी कालही बोललो की नाना पटोलेंचा आजार चेक करावा लागेल, चांगला डॉक्टरकडे पाठवावा लागेल. काही ना काही उठून काही ना काही कुठनं कुठनं आणतात. नामेबियाला नायजेरिया म्हणतात, नामेबियातनं चित्ता आणला नायजेरियातनं आणला म्हणतात. आता मला कळतच नाही त्यांचं कुठं बुद्धी गेली आहे, कुठं बुद्धी भ्रष्ट झाला आहे. काहीतरी मी कालही सांगितलं, मीडियाची स्पेस घेणे, काहीतरी एक असा चिंधी सोडून दिलं त्या साप बनण्याचा प्रयत्न करणे असं सुरू आहे. मी आधी तुम्हाला सांगितलं, वारंवार नाना पटोलेजीला एवढं महत्त्व आपण का देता. ज्यांच्या शब्दात अर्थ नाही, ज्यांच्या वाक्यात अर्थ नाही, ज्यांचा कुठे जुळतही नाही वाक्य, ज्यांचा मुद्दा कुठे जुळत नाही, त्या मुद्द्याला बगल धरून आपणही त्या ठिकाणी का स्पेस देता मलाही कळत नाही. तर वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक, नागपुर. नागपुर इज फेमस फॉर संतरे, टाइगर, जीरो माइल और सावजी खाना. और सावजी खाने को उसका असली स्वाद देते हैं सावजी मसाले, जिससे बनता है ऑथेंटिक सावजी खाना. मसालों में मसाले अहिरकर ग्रुप के सावजी मसाले.
विश्रांतीनंतर आपलं स्वागत. फिर्यादी शुभम मेषराज दिगडे यांनी 18 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 8 वाजताच्या सुमारास होंडा सीबी शाईन बाईक राहत्या घरी पार्क केली होती. त्यानंतर सकाळी 6 वाजताच्या दरम्यान पाहणी केली असता पोर्चमध्ये पार्क करून ठेवलेली दुचाकी गाडी जागेवर दिसून आली नाही. गाडी कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेली असे लक्षात येताच फिर्यादीने हुडकेश्वर पोलिसांना दिलेल्या रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान गुप्त बातमीदाराने दिलेल्या माहितीवरून व तांत्रिक पद्धतीने तपास करून गुन्ह्यातील आरोपी प्रकाश भारत तवाडे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्यातील नमूद दुचाकी वाहन चोरी केल्याचे निष्पन्न झाले. या व्यतिरिक्त त्याने नागपूर शहरातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून अन्य दुचाकी वाहन सुद्धा चोरी करून सर्व वाहने त्याचा साथीदार उदय प्रमोदराव माळोदे याच्या माध्यमाने वर्धा येथील विविध गावात विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर कौशल्यपूर्ण तपास केला असता पोलीस स्टेशन हुडकेश्वर बेलतरोडी व अजनी पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण 8 वाहन चोरीचे गुन्हे व 2 नोंद नसलेले वाहन जप्त करून असे गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यातील एकूण 10 दुचाकी वाहने एकूण किमती 3,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस स्टेशन हुडकेश्वर नागपूर शहर येथे आमच्या DB पथक PSI खंडार आणि त्यांच्या सहकारी यांनी पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे दाखल असलेल्या वाहन चोरीतील आरोपी प्रकाश भारत तवाडे हा कैलासनगर पोलीस स्टेशन अजनी हद्दीत राहणारा तसेच उदय प्रमोद मालोदे हा खडगाववाडी येथे राहणारा असे 2 आरोपी अटक केलेले आहेत. त्यामध्ये एकूण हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथे दाखल वाहन चोरीच्या गुन्ह्याच्या तपासामध्येच आरोपीकडून अजनी पोलीस स्टेशनच्या 5 वाहने बेलतरोडीचं 1 आणि हुडकेश्वर पोलीस स्टेशनचे 2 वाहने अन्य 2 वाहने हे अद्याप कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतली चोरी गेलेले आहे याची माहिती आम्ही घेत आहोत. एकूण असे 10 वाहने जे मोपेड आहे आणि 2-व्हीलर आहे ह्या जप्त केलेल्या आहे. आरोपीने हे वाहन वर्धा येथे ग्रामीण भागात आरोपी क्रमांक 2 उदय मालोदे याच्या माध्यमातून विक्री केले होते. तर बाकी सर्व वाहने जप्त केलेले आहे. तपास सुरू आहे. आरोपी हा बेसिकली ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि आता तो चोरीच्या या प्रकारात तो मिळून आलेला आहे. ऑटोमोबाईलवाले किंवा या प्रकारचं त्यामध्ये निष्पन्न झालेलं नाही आहे सध्या. परंतु हे ग्रामीण भागात जे वाहन तिथे कागदपत्र किंवा याची विशेषतः मागणी केली जात नाही त्यामुळे ग्रामीण भागात ते विक्री करत होते अल्पदरात 10-15,000 रुपयात तिथे विक्री करत होते. या पद्धतीने चोरीच्या वाहनाची विल्हेवाट लावत होते. त्याचा आम्ही तपास घेत आहे. प्रकाश तवाडे यावर गुन्हे दाखल असल्याची माहिती भेटत आहे. अधिक तपास सुरू आहे. VKB न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडे सह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट. महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वनविभागाच्या नवीन इमारतीची पाहणी केली व डिसेंबर अधिवेशनाच्या जवळपास उद्घाटनाचा मनोदय व्यक्त केलाय. त्या दृष्टिकोनातून आवश्यक ते बदल करण्याच्या संदर्भात हा पाहणी दौरा करण्यात आला होता. वनविभागाच्या प्रशासकीय इमारतीचे महत्त्व हे की देशाच्या मध्यस्थानी असलेल्या 0 माईल्स या ठिकाणी ही इमारत उभी होत आहे. वनविभागाच्या इमारतीच्या माध्यमातून विदर्भ व महाराष्ट्रात प्रामुख्याने पर्यावरणाचे संतुलन, पृथ्वीचं रक्षण, वनक्षेत्राच्या संरक्षणासोबतच वन्य प्राण्यांच्या संरक्षणाची जबाबदारी या विभागातून पार पाडली जाईल. म्हणून देशाच्या मध्यस्थानी असलेल्या या ठिकाणी उभारण्यात आलेली ही इमारत वन व पर्यावरण रक्षणात नवी दिशा देईल या दृष्टीने या कार्यालयाचं उद्घाटन 18 डिसेंबर 2022 रोजी होण्याची शक्यता सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली आहे. साधारणतः डिसेंबर अधिवेशनाच्या आसपास याचं उद्घाटन करण्याचा मनोदय मी व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने या इमारतीमध्ये आवश्यक ते बदल या संदर्भामध्ये आजचा हा पाहणी दौरा आहे. या प्रशासकीय इमारतीचं एक महत्त्व आहे ते म्हणजे 0 माईल्स देशाच्या हृदयस्थानी ही वनविभागाची इमारत उभी होते आहे आणि या वनविभागाच्या इमारतीच्या माध्यमातून विदर्भ व महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पर्यावरणाचं संतुलन, वसुंधरेचं रक्षण, वनक्षेत्राच्या संरक्षणासोबत वन्य प्राण्यांच्या
संरक्षणाची जबाबदारी सुद्धा या विभागातून करण्यात येणार आहे आणि म्हणून देशाच्या हृदयस्थानी होणारी ही इमारत एक नवीन दिशा वन व पर्यावरण क्षेत्रामध्ये निश्चितपणे देईल। या दृष्टीने या कार्यालयाचं उद्घाटन साधारणतः 18 डिसेंबरच्या आसपास करण्याचा आम्ही नियोजित केला आहे आणि त्या दृष्टीने PWD म्हणजे बांधकाम विभागाला, PWD इलेक्ट्रिकल विभागाला काही सूचना करण्याची आवश्यकता होती। वन विभागाची इमारत असल्याने रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल किंवा सोलारच्या माध्यमातून विजेचा उपयोग असेल अशा अनेक सूचना केल्या आहेत, त्या तातडीने पूर्ण व्हाव्या या दृष्टीने आजची पाहणी आहे आणि मला विश्वास आहे की वन विभागाची आज जी प्रशासकीय इमारत आहे ती भाड्याच्या इमारतीत आहे। कारण नसताना आम्हाला मासिक भाडं द्यावं लागतं आहे। आता 0 माईल्स उदयस्थानी हे इमारत एक या क्षेत्रामध्ये निश्चितपणे वनक्रांती करण्याच्या दृष्टीने तयार राहील। VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट। जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व धर्मादाय आयुक्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमी परिसरामध्ये येणाऱ्या अनुयायांकरिता विधी सेवा केंद्र स्थापन करण्यात आले आहे। या विधी सेवा केंद्राचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त न्यायाधीश SB गावंडे व सहायक धर्मादाय आयुक्त आभा कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले। जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त न्यायाधीश SB गावंडे यांनी विधी सेवा केंद्र स्थापन करण्याचा उद्देश सांगून व्यक्तींकरिता असलेल्या योजना व योजनांचा लाभ कशा प्रकारे प्राप्त करता येईल याबाबत उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केले। समाजातील गरजू व तळागाळातील व्यक्तींसाठी कोणकोणत्या योजना राबवण्यात येतात याबाबत माहिती देताना विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव जयदीप पांडे यांनी विधी सेवा केंद्र स्थापित करण्यात आले असून या केंद्रामध्ये भेटी देऊन आपल्या अडचणीचे निराकरण करावे असे आवाहन केले। निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मादाय रुग्णालयामध्ये मोफत आणि सवलतीच्या दरात उपचार केला जातो। ज्यांचे वार्षिक उत्पन्न 85,000 रुपयांपर्यंत आहे अशा रुग्णांचे पूर्णपणे मोफत उपचार केला जातो, तर ज्यांचे वार्षिक उत्पन्न 85,000 ते 1,60,000 रुपयांपर्यंत आहे त्यांचा वैद्यकीय उपचार सवलतीच्या दरात केला जातो। त्यांच्यासोबतच धर्मादाय कार्यालयातर्फे गरजू व्यक्तींसाठी असलेल्या योजना व योजनांचा लाभ कशाप्रकारे प्राप्त करता येईल याबाबत उपस्थित भाविकांना सहायक धर्मादाय आयुक्त आभा कोल्हे यांनी मार्गदर्शन केले। VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट। तर VKB न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आता एवढंच। पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह। बघत रहा VKB न्यूज। नमस्कार।